नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या मास्टर मुलाखतीमध्ये स्वागत करतोय. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उडायला सुरुवात झाली, पण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय ते देवगड, कणकवली, वैभववाडी या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे. कारण की या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत नितेश राणे. जे नितेश राणे हिंदू धर्माच्या रक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत मुस्लिमांच्या विरोधात एक ना अनेक वक्तव्य करतायत. खरं तर आता आमदार नितेश राणे यांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघामध्ये मुस्लिम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आपल्या सोबतीनं आहेत अपक्ष उमेदवार स्वतः बंदे नवाज खाली साहेब. नवाजजी, मी खरं तर या मुलाखतीमध्ये स्वागत करतोय. या मुलाखतीला सुरुवात करत असताना माझा आपल्याला एक पहिला आणि थेट सवाल आहे. तुम्ही नेमके निवडणुकीच्या रिंगणात कुणाच्या विरोधात आहात आणि कुणाच्या बाजूने आहात? नमस्कार, अस्सलाम वालेकुम. खरं तर मी कोणाच्या विरोधात नाही आहे आणि मला कोणाच्या विरोधात जायचं पण नाही आहे. मी विरोधात आहे वैचारिक लढाई, जी ह्या आता गेल्या वर्षभरापासून जे सातत्याने वैचारिक जो विचार इथल्या स्थानिक आमदारांनी मांडलेला आहे, तो त्याला कुठेतरी विरोध म्हणून मी त्या विरोधाची भूमिका मांडण्यासाठी मी त्या विरोधात आहे. बर, खरं तर तुम्ही आता ह्या संपूर्ण मतदारसंघातील गावागावांमध्ये पोहोचताय, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचताय. नेमके प्रचाराचे कुठले मुद्दे घेऊन आपण या सर्व मंडळींना भेटताय, नागरिकांना भेटताय? बघा, प्रचाराचे मुद्दे, विकासाचे मुद्दे, विकास वगैरे हे सगळं होत राहील. जे आमदार ह्या ठिकाणी निवडून येतील त्यांचं कामच आहे विकास करणं. जे म्हणजे बेसिक गरजा आहेत, एखाद्या माणसाला जगण्यासाठी काय लागतं? पाणी लागेल, अन्न लागेल, निवारा लागेल, या बेसिक आहेत. आणि ह्या अशा सगळ्या विकास करण्यासाठी त्यांचं ते कामच आहे. नाही केलं तर मग त्या आमदारांनी ती त्यांची पात्रता नाही, त्यांनी खाली बसावं, दुसऱ्यांना संधी द्यावी. मुद्दा विकासाचा नाही, विकास हा होतच राहील. विकास कुठल्या वर्गाचा होतोय किंवा विकास कुठल्या कॅटेगरीचा होतोय किंवा विकास कुठल्या धर्तीवर होतोय, हा मुद्दा वेगळा आहे. इथे मुद्दा असा आहे की ज्या याच्यामध्ये भागामध्ये किंवा ह्या कोकणमध्ये जर सामाजिक बांधिलकी ही नष्ट झाली तर विकास करून तुम्ही करणार काय? बर, हा माझा महत्वाचा विषय. एकमेकांमध्ये जर संशयाने एकमेकांना बघायला लागले तर विकास कुठे, कशाला पाहिजे विकास? म्हणजे तुमच्या नजरेतनं नेमकं काय घडतंय आणि म्हणून त्या विरोधात तुम्ही उभे राहिलात? आमच्या नजरेत हेच घडतंय की वारंवार एखाद्या समाजाला घेऊन बालिशपणाने टिप्पणी करणं आणि एखाद्या समाजाच्या अगदी मनामनातून त्यांच्या चीड निर्माण करणं, ही अशी वक्तव्य जी उमटत आहे, व त्याला कुठेतरी विरोध म्हणून मी पुढे सरसालो. नवाजी, खरं तर एकूणच आजपर्यंत अल्पसंख्याकांची मतं ही आपली वोट बँक समजून प्रत्येकानं सत्ता उपभोगली आहे. खरं तर माझा प्रश्न असा आहे, आता अल्पसंख्याक आपली ताकद दाखवत आहेत, आपण स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, ही नेमकी ताकद काय सांगाल त्या ताकदीबाबत? हे बघा, नक्कीच प्रत्येक इथे कुठलं सरकार असो किंवा इकडचे आमदार असो किंवा कोणी असो, जे निर्णायक मतं आहेत त्या निर्णायक मतावरती त्यांचं सगळं करिअर निर्भर असतं. त्याच्यामुळे निर्णायक मतांची ताकद काय आहे किंवा निर्णायक मतांच्या समाजाला कसं बघावं, कुठल्या नजरेतून बघावं, त्यांचा विकास कसा करावा, ह्या संबंधित आमदाराचं काम होतं. पण तसं त्याने कुठे केलेलं आपल्याला इथे दिसत नाही. बरं, मी थोडंसं अजून एका उमेदवाराकडे जातो, ते म्हणजे संदेश पारकर, जे महाविकास आघाडीकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आणि संदेश पारकर आणि महाविकास आघाडीचं म्हणणं असं आहे की ही जी काही अल्पसंख्याकांची वोट बँक आहे ही आमची आहे. त्यांनी त्याच्यावरती दावा केलाय. तुम्ही एकूणच या संपूर्ण गोष्टीकडे कसं पाहताय? संदेश पारकर यांना तुम्ही स्वतःचं आव्हान समजता का? नाही, बिलकुल नाही. कसलं आव्हान का समजायला पाहिजे? मुळात कसं आहे की त्यांचा आणि माझा कसलं शत्रुत्व नाही. चांगली व्यक्ती आहे.
पण त्यांच्या कार्याला किंवा त्यांनी आता जी होत असलेल्या आता 6 महिने किंवा वर्षभरापासून त्यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे कार्य आहे, त्या कार्याला कुठेतरी विरोध आहे. आणि त्यांनी जी काय वर्किंग स्टाईल घेतलेली आहे त्या वर्किंगमध्ये आमचा कुठेतरी संशयाची सुई आम्हाला वाटते की कुठेतरी त्यांची दोघांची आतून हात मिळवणी झालेली आहे. मग तिथे नितेश राणे आले काय, संदेश पारकर आले काय? म्हणजे संदेश पारकरना मत तुम्ही टाकला तरी ते कमळाला मत जाणार. कशावरनं उद्या संदेश पारकर बीजेपी मध्ये जाणार नाही, लिहून देणार ते तर थेट आव्हानच आहे. खरं काही सांगतात ना. आणि त्यांचा तुम्ही इतिहास बघा पूर्णपणे, किंवा त्यांनी केलेले अनेक आंदोलनं बघा. ते जातात, एखादं आंदोलन होत असेल किंवा एखादं कुठलं काम होत असेल, ते गेले की ते मिटून जातं. याचा अर्थ काय? म्हणजे त्या आंदोलनाला निर्णय लागत नाही, भूमिकेला पोचत नाही कुठलंही आंदोलन. म्हणजे कुठेतरी ती संशय आहे. म्हणजे संदेश पारकरांना मत म्हणजे कमळाला मत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय, रणधुमाळी सुरू आहे. एकूणच संदेश पारकर असतील किंवा उभाटा शिवसेना असेल, मुस्लिम समाज, इकडचा कष्टकरी, बेरोजगारी, शेतकरी यांच्याकडे सत्ता असताना यांचा दुर्लक्ष झाला आणि सत्ता नसताना या सर्व घटकांची या मंडळींकडनं फसवणूक झाली, असं तुम्हाला वाटतं का? नक्कीच. आता बघा, तुम्ही उभाटा म्हणालात, अगर त्यांचा तुम्ही इतिहास बघितलात तर त्यांचे पक्षप्रमुख आहे. त्यांनी सुद्धा वारंवार एका काळी आमच्या समाजाला अतिशय म्हणजे वेगळ्या पद्धतीत त्यांनी टीका केलेली आहे. आणि ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये आले त्यावेळी नाईलाजाने म्हणून त्यांना ते गप्प बसावं लागतं. समाजाच्या विरोधात त्यांना बोलून चालणार नाही. तर त्यांचा इतिहास बघता तर ते काय कुठल्या वेगळं त्यांना नजरेतून बघायची गरज नाही. खरं तर इकडे त्यांनी मुस्लिम विरोधी बोलण्याचा प्रयत्न केला तर तिथून काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची त्यांच्यावर दबाव असतो. त्याच्यामुळे ते तसे आता भूमिका तशी घेत नाहीत, पण पूर्वीचा त्यांचा इतिहास काढून तुम्ही बघा साहेब. बरं, खरं तर ना या चर्चेला पुढे घेऊन जात असताना माझा आता थेट प्रश्न आमदार नितेश राणेंच्या बाबत आहे. आमदार नितेश राणेंवर तुमचा एवढा राग का हो? नेमकं काय कारण आहे? बघा, वैयक्तिक मी त्यांचा माझा कसलाच राग नाही. त्यांनी कसलाच माझं नुकसान केलेलं नाही आणि त्या बाबतीत माझा कसलाच त्यांचा विरोध नाही. माझा विरोध त्यांचा वैचारिक आहे. ज्या पद्धतीने ते हिंदुत्वाची बाजू मांडतायत, ज्या पद्धतीने एखाद्या समाजाला टार्गेट करतायत, मग कुठेतरी हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात ह्याचा सलोखा बिघडण्याचं कुठेतरी कारण निर्माण होत आहे. ते आमच्या मतदारसंघाच्या माध्यमातून ते कुठेतरी रोखण्यासाठी मी पुढे आलोय सर. पण आजच्या घडीला एकूणच समाज माध्यमांमध्ये किंवा नितेश राणेंचे जे कार्यकर्ते आहेत, भाजपाचे कार्यकर्ते आहेत, ते म्हणतात की आमदार नितेश राणे एक आज महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, हिंदू जननायक आहेत, हिंदुत्वाची भूमिका पुढे घेऊन जात आहेत. कधी काळी आपण देखील राणेंबरोबर होता. काय नेमका विषय? आणि आता तुम्हाला देखील राणेंनीच उभं केलं असं म्हटलं जात आहे. मुळात येतो तुमच्या पहिल्या प्रश्नाकडे. कसं आहे, ते जननायक स्वतः म्हणून घेत आहेत. स्वतः म्हणून कोण जननायक होत नसतं. लोक म्हणायला पाहिजे, तळागाळातून जनता म्हणायला पाहिजे आणि सर्व म्हणायला पाहिजे. तर ते आणि कुठलाही धर्म तुम्हाला सांगतो साईनाथ साहेब की एकमेकांची डोकी फोडा किंवा एकमेकाला तुम्ही मारामारी करा असा कुठलाही धर्म सांगत नाही. त्यामुळे कसं आहे, त्यांच्या ह्याच वैचारिक विचाराला माझा विरोध आहे. पण मग आमदार नितेश राणेंना तुम्ही तुमचं आव्हान मानता की नाही मानता? बघा, प्रयत्न तर आम्ही केलेला आहे आणि त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे की असा हा विरोध तगडा आहे. आणि मी स्वतःचं म्हणजे मोठेपण करण्यापेक्षा समोरचे विरोधकच दोघेही असतील त्यांनीच निर्माण केलेलं आहे की समोरचा आता अपक्ष उमेदवार आहे, तगडा आव्हान निर्माण करतोय. त्यांचीच हवा चालू आहे. त्यांचेच कार्यकर्त्यांचे आम्हाला सगळीकडे भेटतात, म्हणतात की अपक्ष उमेदवाराचं तगडा आव्हान आहे आपल्यासमोर. खरं तर नितेश राणे भाषणांमध्ये देखील सांगतात की त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचा जो विरोध आहे हा देशद्रोही मुस्लिमांच्या विरोधात आहे आणि हिंदू धर्म रक्षणासाठी. तरी सुद्धा नितेश राणेंना तुमचा विरोध का बरं? देशद्रोही तुम्ही ठरवणार कसं ठरवणार तुम्ही की हा एखादा आमच्या समाजाचा हा मुलगा देशद्रोही आहे किंवा हा देशद्रोही नाही आहे?
त्याचं जस्ट म्हणजे तुम्ही ठरवणार कसं? जो आहे सिद्ध झालेला आहे त्याला तुम्ही शिक्षा करा. ज्या संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्यानुसार कायद्याप्रमाणे त्याला त्याची शिक्षा द्या त्याला. पण तुम्ही असं कसं म्हणू शकता की देशद्रोही देशद्रोही? ह्याचं असं होत नाही, ते डेफिनेशन तसं होत नाही. हिंदू उत्सवांमध्ये रॅली निघाल्यानंतर त्यावरती होणारी दगडफेक असेल, लव जिहादचा विषय असेल, जो आमदार नितेश राणे नेहमी उचलत असतात आपल्या भाषणांमधनं, तुम्ही नेमकं या विषयाकडे कसं पाहता? काही नसतो. आमचा समाज सगळ्यांच्याच समाजाचा उत्सव असेल, त्यांचे सण असेल, सगळ्यांचाच आदर नेहमी करत आलेला आहे आणि करत राहील. ते त्यांचेच कार्यकर्ते त्याच्यामध्ये गोंधळ घालतात, दगड मारतात आणि वातावरण निर्माण करतात, दोन गटात तिथे तेढ निर्माण होण्याचा. त्याचं नितेश राणेचंच काम आहे ते. खरं तर आमदार नितेश राणेंची काही वक्तव्य मुद्दा म्हणून मी आपल्याला वाचूनही दाखवतो. हिंदू उत्सवात जिहादी आले तर मस्जिदी समोर महाआरती करू, ये किसी के अब्बा का पाकिस्तान नहीं है. महाराष्ट्र किसी के अब्बा का पाकिस्तान नाही. मुस्लिम विचारधारेला इथं थारा नाही. मुस्लिम नेत्यांना मत म्हणजे लव जिहादला मत, असं एक ना अनेक वक्तव्य आमदार नितेश राणेंनी केलेली आहेत. तुम्ही या वक्तव्यांकडे कसं पाहताय? नाही, मुळात कसं आहे, त्यांनी अगोदर आहे ना, म्हणजे एखाद्या धर्मावर किंवा एखाद्या समाजावर टीका करताना त्याचा अभ्यास करावा. जिहाद म्हणजे काय, जिहाद म्हणजे काय? ते उगाच उठलो आणि आपण काहीतरी जिहाद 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 करत तसं होत नाही. जिद्दोजिहाद म्हणजे काय? आपण एखाद्या कार्याला लढाई लढतो, म्हणजे एखादं टास्क आहे आपलं, ते पूर्ण करण्यासाठी आपण धडपड करतो, प्रयत्न करतो, त्या विषयाला आपण जिद्दोजिहाद म्हणतो. आता तुम्ही या ठिकाणी आलात, आपण इथे तुम्ही माझं लाईव्ह घेताय, मुलाखत घेताय, ते तुम्ही जे आता काय करताय ना, ते जिद्दोजिहाद आहे. लक्षात घ्या मी काय सांगतो, याला जिद्दोजिहाद म्हणतात. तर ह्या जिद्दोजिहादाला वेगळा अर्थ लावून तिकडे लोकांच्या समाजामध्ये प्रचार आणि प्रसार करायचं काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे. पण तसं ते चालणार नाही, कारण सगळेच आता हुशार झालेले आहेत. लगेच गुगलवर बघून आमचे सगळे मित्र बांधव सगळे बघतात व जिहाद म्हणजे काय, सगळ्यांना माहित आहे. मी अजून एका मगाशी विचारलेल्या प्रश्नाकडे येतोय. खरं तर या मतदारसंघात गावागावात आम्ही कोकणशाही म्हणून नवाजी पोहोचत असतो. गावातील काही मुस्लिम तरुणांचं देखील म्हणणं आहे, आम्ही काही वेडे नाही आहोत, नवाजींना ह्या रिंगणामध्ये उतरवणारे नितेश राणेच आहेत. काय नेमकं त्यांना काय आता मग उत्तर? हे बघा, प्रत्येकाला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, प्रत्येक जण आपापलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्याला आम्ही काय आणि तुम्ही काय कोणी रोखू शकणार नाही. त्यामुळे माझं असं मत आहे, प्रत्येक जण आपापली भूमिका मांडत आहे, त्याचा आपापल्या पद्धतीने अॅनालिसिस करत आहे, करावं. पण मी तुम्हाला एक नक्कीच सांगेन की अशा ह्या विचारधारेला मी इथे थारा करू देणार नाही आणि त्यांचा विरोध मी करत राहणार. आणि राहिला प्रश्न त्यांनी मला उभं केलेल्याचा, काल मी कणकवलीमध्ये प्रेस घेऊन सांगितलं. काल भूमिका बऱ्यापैकी मी सगळी माझी क्लिअर केलेली आहे. आणि परत आता तुमच्या माध्यमातून तमाम आमच्या मुस्लिम बांधव असतील, सर्व लोकांना मी करतोय की मुळात नितेश राणेला मला उभं करण्याची पात्रता नाही. त्याच्यामुळे तुम्ही अशी शंका किंवा उपस्थित करणं, थोडा त्याच्यावरती विचार करा आणि तुमचं कौल ठरवा. उद्या आज मी ना माझ्या माध्यमातून असं जर कुठेतरी त्याच्यापर्यंत हा विरोध पोचत असेल तर आपण पोचवण्याचा प्रयत्न करू. मी नाही आलो असतो तर दुसरं कोणतरी आलं असतं, पण यायला पाहिजे. अशा विचाराला आपण थारा दिला नाही पाहिजे, ही माझी भूमिका आहे. बाकी प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं, नक्कीच त्यांचं सर्वांचंच बरोबर आहे आणि निर्णय काय लागायचा तो त्या तारखेला लागेल आणि नक्कीच तुम्ही बघाल काहीतरी या मतदारसंघामध्ये बदल घडलेला दिसेल. बरं, खरं तर ही जी मतं आहेत, ही मगाशी देखील आपण बोललात, ही निर्णायक मतं आहेत. तुम्ही एकूणच संपूर्ण मोहल्ल्यांमध्ये पोहोचताय, वाडी वस्तीमध्ये जाताय, तुम्हाला कसा प्रतिसाद भेटतोय? अतिशय छान प्रतिसाद मिळतोय. कसं आहे की निवडून येणं हरणं ह्या कसं होत असतं. आता एकेकाळी तुम्ही बघितलात की महाराष्ट्रातले असतील किंवा देशातले असतील, आज जे मोठमोठ्या मुख्यमंत्रीला पण पदाला गेलेले माणसं सुद्धा हरलेले आहेत आणि परत नेक्स्ट वेळी जिंकलेले आहेत. म्हणून मी जिंकायलाच उभं राहिलो हा भाग वेगळा,
पण विचाराला विरोध करण्यासाठी मी पुढे आलोय, हा महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ते अधोरेखित करण्यासारखं तुमचं ते वक्तव्य आहे, म्हणजे विचारधारेला माझा विरोध आहे आणि या विचारधारेच्या विरोधात मी उभा आहे. कोणीतरी यायला साहेब पुढे यायला पाहिजे. मी आलो आज ठीक आहे, नाहीतर दुसरं कोणी आलं असतं. म्हणजे थोडक्यात जे आपल्यावरती आता टीका करतायत त्या टीकाकारांना आपलं हेच उत्तर आहे की मी भरला, आपण भरायचा फॉर्म. नक्कीच प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. मी काँग्रेसकडे तिकीट मागितलं होतं काँग्रेसकडे तिकीट. काँग्रेसनं काय उत्तर मिळालं? नाही, त्यांच्याकडनं कुठलाच प्रतिसाद आला नाही. मी त्यांना माझी पात्रता दाखवली होती की कशी मी निवडणूक लढणार आहे, माझी ब्लू प्रिंट निवडणुकीच्या बाबतीत माझी ब्लू प्रिंट काय आहे संपूर्ण त्यांच्या लक्षात आणून दिली होती, पण त्यांच्याकडनं कुठलाच प्रतिसाद मला मिळाला नाही. खरं तर ही राजकीय चर्चा आहे ना नवाजी, ही आणि या चर्चेतनं घडत असलेल्या आपल्या दोघांमधली मुलाखत जी संपूर्ण आपली कोकणशाहीचे दर्शक पाहतायत, आपले मतदार देखील पाहतायत, ही कधीच संपणार नाही. ही राजकीय चर्चा दिवसभर सुरू राहील. खरं तर ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे मी येतोय. शेवटाकडे येत असताना मला आपल्याला एकच प्रश्न विचारायचा आहे, नेमकं काय आवाहन कराल तुम्ही या सर्व मतदारसंघातील जनतेला, त्याचप्रमाणे मुस्लिम बंधू भगिनींना काय सांगा? नाही, आव्हान म्हणजे पहिलं तर मी हे म्हणेन की वारंवार आता नितेश राणेचं काल सुद्धा मी मुंबईतलं तळोजाचं त्यांचं व्हिडिओ बघितला, स्पीच बघितला. असा आमचा बांधव कुठल्याही सणामध्ये किंवा आमच्या हिंदू बांधवांच्या कुठल्याही सणामध्ये तसा विरोध वगैरे करू शकत नाही, करणार नाही. आणि त्यांची जी बेताल वक्तव्य आहेत ती बघता मला वाटतं की त्यांचा कुठेतरी डोक्यावर परिणाम झालेला असा मला दिसतंय, संशय आहे मला. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं निदान जरा मेंटल हॉस्पिटलमध्ये केलं तर बरं होईल असं मला वाटतं. मुद्दा म्हणून हे सगळं वातावरण तयार करतायत नितेश राणे. मानसिक स्थिती जरा आपण तपासली पाहिजे त्यांची, कारण एखादा व्यक्ती जर असं सातत्याने असं जर करत असेल तर बाबा काय हा मुद्दा म्हणून करतोय माणूस की त्याची मानसिक स्थिती काय आहे. त्याच्यामुळे तुम्ही जसं एखादा आपल्याला कुठलं सर्टिफिकेट पाहिजे तर आपण काय करतो, फिजिकल फिटनेस आणि मेंटली फिटनेस ह्या दोन्ही गोष्टी आपण तपासल्या जातात. तसंच बाबा मेंटली फिटनेस आहे का व्यक्ती, की एखाद्या समाजाबद्दल इतकी त्यांना चीड का असावी, इतकी वाईट स्टेटमेंट का करावे की ज्याला ह्या समाजाने लगातार 2 निवडणुकीमध्ये वोटिंगच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून अक्षरशः पाऊस दिलेला आहे त्यांना. मग त्यांच्या बाबतीत त्यांनी अशी व्यक्तिवा का करावी? मला असं कुठेतरी वाटतंय की कुठेतरी त्यांचं मेंटली चेकअप करण्याची गरज असावी असं माझं मत आहे. आपल्या सोबतीनं स्वतः बंदे नवाज खाली अपक्ष उमेदवार आहेत. आमदार नितेश राणे संदेश पारकर यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि त्याच ताकदीनं माझा विरोध यांच्या बेताल वक्तव्याला आणि ते ज्या पद्धतीनं विचारधारा मांडतायत त्या विचारधारेला असं अगदी स्पष्टपणे, बेधडकपणे आणि तितक्याच रोखठोकपणे आपल्या ह्या मुलाखतीमध्ये बोलताना व्यक्त केलंय. अजूनही नवाजी बऱ्याच वेळा आपण भेटतच राहणार आहोत. मला काही अपडेट्स आपल्याकडनं ह्या निमित्तानं कोकणशाहीच्या दर्शकांना देखील ऐकायला पाहायला आवडणार आहेत. त्यामुळे पुन्हा पुन्हा भेटू. तुर्तास ह्या मुलाखतीमध्ये आपण सहभागी झालात, मनापासून धन्यवाद. आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.